नमस्कार, प्रायो किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण आंब्याचा शिरा करणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी रवा, पाव वाटी तूप, 1 आंबा, पाऊण वाटी साखर, 1 वाटी दूध, 2 वाट्या पाणी। हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचे। सर्वप्रथम रवा भाजून घ्यायचा। रवा थोडा भाजत आलेला आहे, आपण त्यामध्ये तूप टाकूया। छानसा गुलाबी कलर येईपर्यंत रवा भाजून घेऊया। रवा भाजून झालेला आहे, त्यामध्ये आता आपण आंबा टाकूया। आता उकळते पाणी टाकून आणि दूध घालूया। बारीक गॅसवर थोडी वाफ आणूया। आपल्याला वाफ आली का बघूया। वाफ आलेली आहे, मस्त कलर आलेला आहे केशरी आंब्याचा। आता त्यामध्ये साखर टाकू। ह्याच्यामध्ये वेलची टाकते। आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट, वेलची असं सगळं टाकलं तरी चालतं, पण मी आता याचा आंब्याचा शिरा आहे त्यामुळे काही टाकलेलं नाही, फक्त वेलची टाकलेली आहे। असा आपला शिरा तयार झाला। छान कलर आलेला आहे। आता आपण प्लेट मध्ये काढूया। असा हा आपला आंब्याचा शिरा तयार झाला।